बारावीची परीक्षा वर्षातून दोन वेळा, सेमिस्टर पॅटर्न नुसार होणार बारावी परीक्षा, आर्ट्स कॉमर्स सायन्स शाखाही नसणार। तुमची मुलं पुढच्या एक दोन वर्षांत बारावीची परीक्षा देणार आहेत का? मग ही बातमी खास तुमच्यासाठी। सध्या बारावीची वार्षिक परीक्षा बोर्डा मार्फत घेतली जाते, मात्र लवकरच बारावीच्या परीक्षा देखील सेमिस्टर पॅटर्न नुसार वर्षातून दोन वेळा घेता येतील का, या दृष्टीने विचार सुरू झालाय। केंद्र सरकारने पाठ्यक्रमात सुधारणा करण्यासाठी NCF म्हणजेच राष्ट्रीय पाठ्यक्रम मसुदा समिती नेमली आहे। या समितीच्या अहवालात अनेक महत्त्वाच्या शिफारशी करण्यात आल्या आहेत। बारावीची परीक्षा वर्षातून दोन वेळा घ्यावी अशी प्रमुख शिफारस आहे। सत्र एक आणि सत्र दोन अशा दोन टप्प्यांत परीक्षा। महत्त्वाचं म्हणजे बारावी मध्ये आर्ट्स कॉमर्स सायन्स अशा शाखा असू नयेत, आपल्या आवडीप्रमाणे विषय निवडून विद्यार्थ्यांनी परीक्षा द्यावी अशी ही शिफारस करण्यात आली आहे। या शिफारशींच्या मसुद्यावर लवकरच विद्यार्थी पालकांची मतं मागवली जातील आणि शिफारशींना मंजुरी मिळाल्यास CBSE ICSE बोर्डा पाठोपाठ राज्यातील HSC बोर्डातही या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येईल। दोनदा वर्षातून परीक्षा होणार असल्यामुळे सत्र पद्धतीनुसार सत्र पद्धतीच्या अभ्यासक्रमाच्या विभागणीनुसार त्यामुळे विद्यार्थ्यांचा वर्षाच्या परीक्षेचा अभ्यासाचा ताण कमी होईल आणि निम्म्या परीक्षा अभ्यासक्रमाच्या आधारावरती त्यांना परीक्षा देता येईल। परंतु व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेत असताना कोणते विषय निवडले पाहिजेत या संबंधाची नियमावली शासनाने किंवा सदर समितीने निश्चित केली पाहिजे। या नव्या पॅटर्न नुसार बारावीची परीक्षा घेतल्यास विद्यार्थ्यांना वर्षभर अभ्यास करावा लागेल। वार्षिक परीक्षा इतकीच सहामाही परीक्षाही महत्त्वाची असेल। या दोन्ही परीक्षांचे गुण विचारात घेऊन पदवी अभ्यासक्रमांचे प्रवेश निश्चित होतील।